ही भाजी 12 भाज्यांपासून बनवली जाते। मी तुम्हाला ही भाजी कशी बनवायची हे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि ही भाजी आपण घरच्या मसाल्यापासून बनवणार आहोत। चला तर सुरुवात करू या भाजीला। सर्वप्रथम आपण घेतलेला आहे हरभरा, डिंगऱ्या, वांगे, वाल, हावरी, गाजर, पेरू आणि बिब्याचं फूल। तसे आपण यामध्ये बोरही घालणार आहोत। तसेच टमाटर आणि बटाटा ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता। आम्ही फक्त बटाटाच वापरलेला आहे, तुम्ही टमाटरही वापरू शकता। ह्या सर्व भाज्या आपल्याला आता या पद्धतीने चिरून घ्यायच्या आहेत। हे बघा, तुम्ही बघू शकता। चला तर आता मसाला बघूयात। मसाल्यामध्ये आपण घेतलेले आहेत मिरच्या, शेंगदाणे, खोबरं, डाळ, भाजून घेतलेले कांदे, धने, हावरी, गरम मसाला। तसेच आपण यामध्ये थोडेसे हरभरेही घेतलेले आहेत। हे भाजून मसाल्यात काढून घेतल्यामुळे भाजीला खूप छान चव लागते। यामध्ये आपण थोडंसं आलंही घेतलेलं आहे आणि चिरून घेतलेली कोथिंबीर। आता हा सर्व मसाला आपण भाजून घेणार आहोत। सर्वप्रथम आपण घेतलेला आहे खोबरं। आपल्याला सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे। तुम्हाला तर माहितीच आहे कशा प्रकारे मसाला भाजून घेतात। हे बघा, आपलं खोबरं भाजून झालेलं आहे। आता आपण घेतलेले आहे धने आणि आलं। आणि अजूनही तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाईक आणि सबस्क्राईब बटनावर क्लिक करा। त्याचबरोबर आपले धने या पद्धतीने सर्व मसाला भाजून घ्या। आणि ही भाजी भोगीच्या दिवशीच का बनवली जाते ती सर्व माहिती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहे, त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा। ह्या भाजी बरोबर जर बाजरीची भाकर हवरी लावून असेल तर खूप छान लागते आणि आम्ही हवरीची भाकर बनवलेलीच आहे, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणार आहोत। तिळीमुळे आपले हाडे खूप मजबूत होतात। जर तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये तीळ टाकून खाल्ली तर ते आरोग्यासाठी खूप फायद्याचं आहे। तुम्ही आम्ही काल टाकलेला व्हिडिओ पाहिलाच असेल, कसा वाटला तोही कमेंट करून सांगा। चला तर आपण सर्व मसाला भाजून घेतलेला आहे। आता सुरुवात करूया आपल्या प्रत्यक्ष भाजीला। सर्वप्रथम आपण एका कढाईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत हळद,
आहे प्रवीण मसाला, काळी मिरी पावडर आणि लाल तिखट। हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। ही 12 भाज्यांची भाजी खूप सोपी आणि साधी आहे आणि याची चवही खूप छान लागते। आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत चिरून घेतलेल्या सर्व भाज्या। त्याचबरोबर आपण यामध्ये सर्व भाज्या टाकून घेतलेल्या आहेत। तुम्हाला दिसतच असेल आपण यामध्ये हवरी टाकलेली नाही। हवरी आपण भाजी मिक्स झाल्यानंतर टाकणार आहोत, म्हणजेच परतून झाल्यानंतर। आता आपण ही भाजी मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून परतून घेणार आहोत। आता आपण यावरती टाकून घेतलेली आहे हवरी। हवरीला तीळही म्हणतात, तुम्हाला तर माहितीच आहे। तीळ टाकल्यामुळे भाजीला किती छान चव येते। आता आपल्याला हवरी यामध्ये परतून घ्यायची आहे। आपली भाजी परतत आल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत। चला तर आता यामध्ये पाणी टाकून घेऊयात। चला तर आता भाजी शिजूपर्यंत भाजून घेतलेला मसाला बारीक करून घेऊयात। हे बघा, या पद्धतीने आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे। आता आपण भाजून घेतलेला मसाला बारीक करून घेणार आहोत। हे बघा, या पद्धतीने आपल्याला मसाला बारीक करून घ्यायचा आहे। हे बघा, आपली भाजी उकळत आलेली आहे। चला तर यामध्ये बारीक करून घेतलेला मसाला टाकून घेऊयात। हे बघा, आपण सर्व मसाला टाकून घेतलेला आहे। आता आपल्याला ह्या भाजीला कड येऊपर्यंत थांबायचं आहे। कड आल्यानंतर आपली भाजी तयार होईल। भाजीला कड येऊ लागल्यानंतर आपल्याला यावरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। पुन्हा एकदा आठवण करून देते, अजूनही तुम्ही आमच्या या YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा। हे बघा, आपल्या भाजीला कड आलेला आहे। आणि हे बघा, आपली भाजी ही तयार झालेली आहे। भाजी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा।